केंद्र सरकारने शेतकऱ्यांविरोधात केलेले तीनही कृषी काळे कायदे मागे घेतल्याबद्दल नाशिक येथील शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्व पक्षीयांनी एकत्र येत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली। याबाबत उपस्थित असलेल्या सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या। गेल्या वर्षभरापासून आपण बघितलंय या केंद्र सरकारने जे 3 काळे कायदे आणले होते, शेतकऱ्याच्या प्रदीर्घ संघर्षानंतर हे तिन्ही काळे कायदे काल सरकारने मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे। परंतु निवडणुका तोंडावर समोर ठेवून जर हा निर्णय होणार असेल आणि परत एकदा जर शेतकऱ्याच्या बोकांडी हे कायदे आणण्याचा प्रयत्न जर हे केंद्र सरकार करणार असेल तर याला जशास तसं उत्तर देण्यासाठी शेतकरी कटिबद्ध आहे। हा शेतकऱ्यांचा एकजुटीचा विजय आहे। परंतु हा विजय मिळवत असताना आम्ही अनेक आमचे शेतकरी बांधव, आमच्या महिला या ठिकाणी गमावलेले आहेत। म्हणून केंद्र सरकारला आणि मोदीजींना आमची विनंती आहे, वजा इशारा आहे की यापुढे अशा चुका करू नका। अरे शेतकरी तुमच्याकडे काय मागतोय? हमीभाव मागतोय, तुम्ही तो हमीभाव देत नाही। चांगल्या सुसज्ज बाजारपेठा मागतोय, त्या तुम्ही देत नाही। आणि असे जाचक कायदे शेतकऱ्याच्या बोकांडी या देशामध्ये, कृषीप्रधान देशामध्ये येणाऱ्या काळात चालणार नाही। अन्यथा मोदीजी या ज्या काही पोटनिवडणुका झाल्यात यात आपण बघितलंय आपले काय हाल केले, तेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ही जनता दाखवेल, एवढं लक्षात ठेवा। शेतकरी आज नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटना आम्ही एकत्र आलो आहे। नाशिक जिल्हा हा शेतकरी आंदोलनाचा महत्त्वाचा भाग आहे आणि या संपूर्ण शेतकरी दिल्लीच्या आंदोलनाला नाशिकमधून हजारो शेतकरी दिल्लीला गेले। नाशिकमध्ये बहुजन शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आम्ही रॅली पण केली आणि या आंदोलनाला सगळ्या पक्षांच्या सर्व लोकांनी मदत केली होती। जे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांनी आज जो निर्णय घेतलेला आहे मोदींनी आणि सांगितले कायदे रद्द करतो आणि त्याचबरोबर कायदे रद्द करून शेतकऱ्यांची माफी मागितलेली। मला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा देशाच्या पंतप्रधानांना माफी मागण्याची ही पहिल्यांदा वेळ आली, पण ही माफी मागताना त्यांनी 631 शेतकऱ्यांचा बळी घेतलेला आहे। आणि म्हणून आम्ही विनंती करतो, ज्यांचा बळी घेतलेला आहे, शहीद झाले शेतकरी आंदोलनातील, त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये प्रत्येकी दिले पाहिजेत। एक शासकीय नोकरी दिली पाहिजे। कोरोना असताना लोकांना रस्त्यावर बसवलं, देशभर आंदोलन करावं लागलं, तेव्हा हा निर्णय झालेला आहे। शेतकऱ्यांची माफी मागून चालणार नाही। त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं असेल तर त्यांच्या कुटुंबियांना मदत करा। संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, तिथं तुम्ही माफी मागा आणि शेतकरी हिताचा कायदा करा। आमची ती मागण्यासाठी पण संघर्ष आहे। हमीभावाचा कायदा झाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजेत, यासाठीचा संघर्ष या देशातील सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन भविष्यामध्ये करतील। सर्व शेतकरी हिताचं काम करणारे नेते पक्ष या सर्व सोबत आहेत आणि मोदी साहेबांनी माफी मागून चालणार नाही, तर आता कृती करावी, शेतकरी हिताचा कायदा करावा, तेव्हा आम्ही म्हणू की खरोखर यांनी माफी मागितली असं खरं होईल। केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधातील 3 काळे कायदे पारित केले होते, मात्र कित्येक दिवसांपासून या विरोधात आंदोलन सुरू करण्यात आलं होतं। या आंदोलनाला महाराष्ट्रासह अन्य राज्यातील शेतकऱ्यांनी देखील पाठिंबा दर्शवला होता। तर हे कायदे घेण्यासाठी आता केंद्र सरकारला भाग पाडलंय। हे तीनही कृषी काळे कायदे मागे घेण्याची घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे। याबाबत नाशिक येथे सर्व पक्षीयांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय। नाशिक स्टार न्यूज साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर तुपसुंदर, नाशिक।